नमस्कार, वंदनाच रेसिपी मध्ये आपले स्वागत आहे। प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा। आजची आपली रेसिपी हिवाळ्यामध्ये हमखास बनवले जाणारे गाजर हलवा विथ रबडी। चला तर मग बघूया कसे बनवायचे। कढईमध्ये 2 चमचे तूप घातले, ते गरम झाले की त्यामध्ये 1 किलो किसलेले गाजर घालून 4 ते 5 मिनिटे परतून घेऊया। गाजर स्वच्छ धुवून त्याचे साल हलक्या हाताने काढून किसणीने किंवा फूड प्रोसेसर वर किसून घ्यावे। आता त्यामध्ये अर्धा लिटर फुल फॅट दूध घालावे। सुरुवातीला गॅस मोठा ठेवावा। उकळी आल्यावर गॅस मंद करून सतत हलवत गाजर मऊ होईपर्यंत शिजवून घ्यावे। साधारण 40 मिनिटात गाजर पूर्ण शिजून दूध पूर्ण आटलेले असेल। गाजरातले पूर्ण दूध आटेपर्यंत दुसऱ्या गॅसवर रबडी तयार करून घेऊया। जाडबुडाच्या पातेल्यात अर्धा लिटर फुल फॅट दूध मंद गॅसवर गरम करायला ठेवले। दुधाला घट्टपणा येण्यासाठी आणि रबडी तयार झाल्यावर लच्छेदार दिसण्यासाठी त्यामध्ये 4 ब्रेडचे तुकडे मिक्सर मधून ग्राइंड करून घेणार आहे। रबडीसाठी ब्रेड नेहमी पांढऱ्या रंगाचा घ्यावा। त्याच्या कडा कापून टाकाव्यात। त्याचे सुरीने बारीक तुकडे कापून मिक्सर मधून ग्राइंड करून घ्यावे। 10 मिनिटे झाली आहेत। दूध थोडे आटले आहे। त्यामध्ये ग्राइंड केलेले ब्रेडचे तुकडे तसेच 1/4 कप मिल्क पावडर टाकावी। दुधात नीट मिक्स करून घ्यावे। आता त्यामध्ये 1 चमचा वेलची पूड, आवडीनुसार ड्रायफ्रूटचे बारीक केलेले तुकडे आणि थोडेसे केशर घालावे। हे सर्व दुधात नीट मिक्स करून घ्यावे। रबडी अजून 5 मिनिटे कमी गॅसवर शिजवून घ्यावी। बऱ्यापैकी रबडीला घट्टपणा आला आहे। रबडी थंड झाल्यावर अजून घट्ट होते। गाजराच्या हलव्यातले दूध पूर्ण आटून गाजराचा हलवा घट्ट झाला आहे। त्यामध्ये अर्धा कप साखर घालावी। साखर घातल्यावर पाणी सुटेल तेव्हा गॅस मोठ्या आचेवर ठेवून ढवळून खाली लागणार नाही याची काळजी घ्यावी। आता मिश्रण परत घट्ट होऊ लागले की त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूटचे बारीक केलेले तुकडे, 1 चमचा वेलची पूड त्यामध्ये घालून मिक्स करून गॅस बंद करावा। गाजर हलवा तयार आहे। गाजर हलवा आणि रबडी एकत्र कशी सर्व करायची ते बघूया। त्यासाठी एका मोठ्या काचेच्या बाउल मध्ये सर्वात आधी गाजराच्या हलव्याची 1 लेयर घातली। त्यावर रबडीची 1 लेयर घालावी। नंतर परत गाजराचा हलवा सगळीकडे नीट पसरून घ्यावा। प्रजासत्ताक दिनानिमित्त तिरंगा कलर मध्ये वरील बाजू गार्निश करून घेऊया। त्यासाठी रबडीचा पांढरा रंग मधोमध पसरून घ्यावा। वरील बाजूस गाजराचा हलवा घालावा। तसेच खालील बाजूस पिस्त्याचे पातळ काप पसरून गाजर हलवा विथ रबडी सजवून घ्यावे। खवा घालून गाजर हलवा कसा बनवायचा तसेच इतर मिठाईंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। खूपच सुंदर गाजर हलवा विथ रबडी दिसत आहे। याचा गरमागरम किंवा थंड करून आस्वाद नक्की घ्या। नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअरचे बटन क्लिक करा। नवनवीन रेसिपी बघण्यासाठी वंदनाज रेसिपीला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।